आता इथे बघा मी आजी आणि आपल्याला गेम एक्सप्लेन करतोय की आपण म्हणजे जो खेळ आहे तो आपण कसा खेळणार आहे असं झालं पाहिजे. म्हणजे 2 हात वापरून करू शकता. त्यामध्ये ना असं एकत्र गोळा करायचा कमी सेकंड मध्ये आणि जिंकणाऱ्यांना इकडे बंपर प्राइज ठेवलेला आहे. चला या बसा तुम्ही दोघं समोर. हा मग म्हणून तुम्हाला जिथे इझी पडेल ना. आणि आमची आजी बघा, आजी तरी बघा आमची. वा वा साडी बघा, नऊवारी साडी. हा ठीक आहे टायमर ना. चल तू मम्मी खोल सर्व ते सर्व. काव्या खोल ते सर्व. हा जिंकणाऱ्यांना इकडे बंपर प्राइज ठेवलेला आहे. जज काव्या आपले शिकवणार त्यांना. काव्या सुपरवायझर आज. तुमचा कॉम्पिटिशन लावला पाहिजे होता. मी काय म्हणतो इथे जिंकणाऱ्यांना पण बंपर प्राइज आहे आणि हारणाऱ्यांना पण प्राइज आहे. हारणाऱ्यांचं प्राइज जर तुम्ही ऐकाल ना तर हसतच बसाल. मग ते जिंकणाऱ्याला हे प्राइज भेटेल ना, ते त्यांनीच खायचं काय. हा त्यांनीच खायचं. आता इथे सर्व ग्लास ओपन करतोय मी. फक्त परत एक त्यांना कॉन्फिडन्स देण्यासाठी हा गेम खेळून दाखवतोय. बघा आता इकडे टायमर असतं. आता बघा कसा गेम असतो. आणि जेवढा वेळ तेवढा जवळ घ्या ते. आणि लाईनीत नाही ठेवायचे, असे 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 कसे पण असले पाहिजे. कारण नाहीतर लाईनीत असेल तर फटाफट होणार है ना. आता इकडे बघा जरा प्राइस जरा लांब ठेवूया. पडायचा प्राइस द्यायचा. रेडी दिसतो कॅमेऱ्यामध्ये. यस 3, 2, 1 स्टार्ट. हे रिझल्ट आहे त्याच्यावर. किती आले बघा. 26 मध्ये मी केलेले आहे. आता कोण खेळणार त्याच्यानंतर. आता आजी. चला आता खोला बघा. आता आम्ही खोलतो. समज आजी तुम्हाला खेळ. आता इथे आजी सर्वात आधी गेम सुरुवात करणार आहे. एका हाताने आजी जमत असेल तर एका हाताने, डबल हाताने करत असेल तर डबल हाताने, पायाने पण करू शकता तर पायाने करा. आणि आजी सांगा तुम्हाला सुरुवात करायच्या अगोदर अशी मजा येते तुम्हाला गेम खेळायला. मजा वाटते का. आणि त्यांना पण वाटत होतं ते सांगत होते ना आजीला आणि आत्याला गेम खेळायला सांगा. हो चला रेडी स्टार्ट. जरा तुम्हाला व्ह्युअर्सना आमच्या पंख्याचा आवाज येऊ शकतो जरा. नाही तर आम्हाला इकडे एकदम साडी आजीने कशी नऊवारी घातली आहे ना तर गरम व्हायचं नाही. तर नवीन साडी. चला रेडी आजी. आजीला हवी तर ना ते जरा जवळ घेता काय ते अजून जवळच्या जवळ घे. हा रेडी 3, 2 स्टार्ट. वा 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 करा करा करा. आता 5 सेकंड झाले आहेत. 5 सेकंड. माझा किती होते आते. 26 27 होते. 27. वा वा 12 सेकंड. 12 जवळ द्या जवळ द्या जवळ द्या. 15 सेकंड झाले. 15 लवकर. हा आता झाले 18 सेकंड झालेत. 18. वा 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 20 21 22 23. अरे वा 23 वर जिंकले आजी तुम्ही. बापरे माझा रेकॉर्ड तोडला. हा जर आता तुम्हाला आते तुम्हाला जिंकायचं असेल तर 23च्या खाली. हा आणि 27च्या बंपर प्राइजचे पहिले नॉमिनी मी आउट झालेलो आहे. आजी विजेत्या झालेली आहे सध्या. आता थर्ड प्लेअर बघूया काय करतो. मम्मी ते खोल सर्व ते. काव्या खोल ये. असा खेळ आता चांगला वाटतो ना घरी खेळायला है ना. डबल ठेवले की आता जिंकणार. ही आजी 23 मी 27. रेडी. आते जिंकायला 23च्या कमी. हा आणि मी 27 आजी 23. आता तुमची बारी. रेडी 3, 2, 1 स्टार्ट. आतेला घाबरू नका फक्त बस. वा वा हात फास्ट एकदम.
वा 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 10 सेकंड झालेले आहेत. 10 सेकंड, 11 सेकंड, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23. बापरे, टाय झाली. टाय 23. दोन्ही. हा, मग आता काय करायचं? आता काय करायचं? आता परत डाय परत डाय. मग आता बंपर प्राइज एकाच घरी चाललाय. हा, बंपर प्राइज जरा मग मी उद्घाटन करून दाखव आमचं बंपर प्राइज कथा. माझा फॅन जरा ऑफ करू दे. आपले किती झाले? 23. म्हणजे आपल्याचे पण 23 आणि तुमचे 23 पण सेकंदमध्ये 23. ना? तुमचे पण 23. म्हणजे दोघींचे एकच. म्हणजे तुम्ही दोघं जिंकलात दोघं आणि पण जिंकले. मी हारलो. हारला. पप्पू हरला. चला आज मग एक काम करूया. हारणाऱ्यांना मम्मी ती फक्त खाली ठेव. पहिला ना मम्मी आपण मान हारणाऱ्यांना देऊया. काय बोलते? तर हारणाऱ्याला काय मिळणार आहे माहितीये काय? पहिला बक्षीस. पहिला बक्षीस आहे हारणाऱ्याला खोल पाव किलो रवा, अर्धा किलो बेसन. जगाने खावा. कराने खावा. पण हारले ना. हो. हा, बरोबर. करायचं नाही खायचं. पण गिफ्ट कसा वाटला? पाव किलो रवा, अर्धा किलो बेसन. हे हारणाराचं झालं. आता जिंकणाराचं. नाही म्हणजे माझं काम पण मी सोप्पा केलंय. शिरा आणि भजी मिळणार आपल्याला आता. होय, बरोबर आहे. आता बंपर प्राइज जितणाऱ्यांना. आता जिंकणाऱ्याला. आता हे बंपर प्राइज मम्मीने बनवलेलं आहे स्पेशल. बघूया काय जिंकले आहेत. खोलू. खोला. हे आहेत काय आहे सांगा? मेथीचे लाडू. मेथीचे लाडू. हा. चला एक एक खावा आता जिंकणाऱ्यांना. खावा. चुरमा मेथीचे लाडू. चुरमा मेथीचे लाडू कसे बनवले ते मी तुम्हाला दाखवतो आता. बघा आता इथे बघा आजीसाठी लाडू बनवायचा कार्यक्रम चालू आहे. आणि इथे काय घेतलं मम्मी? हे गव्हाचं पीठ चुरमा बनवते. गव्हाच्या पिठाचे चुरमा लाडू. त्याच्यामध्ये हे सर्व साहित्य ऍड करणार आहे. आणि इथे बघा प्रोसेस ऑलरेडी चालू झालेली आहे. तुपामध्ये आपले हा, ते चालू पिठासाठी. आहे. वेलची कशाला घेतली? वेलची पण त्याच्या पाहिजे ना. वेलची पाहिजे. म्हणजे पावडर. एवढं सर्व मिश्रण करून जे लाडू बनणार आहे ते तुम्हाला आता आणि ते पण लवकर दिसणार. मेथीचे लाडू, पौष्टिक मेथीचे लाडू. आणि त्याच्यात मेथी ऍड केली जाणार आणि आहे. हे 4 वाट्या खोबरं. अरे वा, हा. एवढं सर्व प्रमाण आम्ही घेतलेलं आहे. लाडू आम्ही ऑलरेडी पहिले बनवलेल्या रेसिपीची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्स आणि मध्ये मेजर मिळेल. माप तुम्हाला त्याच्यामध्ये मिळेलच. रेसिपी व्हिडिओ मध्ये लिंक खाली दिलेली आहे. हा. आता लाडू पण याच्यामध्ये झाल्यावर एवढाच फरक करते की मी मेथी घालते त्याच्यामध्ये. मेथी एक्स्ट्रा टाकते का? हा, मेथी टाकते. पहिली मेथी नाही टाकली होती आम्ही. पहिली मेथी नाही टाकलेली होती. तर कारण आता आजीची तब्येत खूप खराब झालेली दिसली ना मला. म्हणून मी आता त्यांच्यासाठी मी लाडू बनवते. मी पण साहित्य बघून मला एक डाऊट आहे. लाडू गोड कसे होणार? साखर घ्यायची आहे. साखर टाकणार आहे का? हा, साखर पिठी साखर करून घ्यायची. मिक्सरला बारीक करायची साखर आणि आपण पिठी साखर करून बांधायची. आज आजीचा उपवास आहे म्हणून आजी आता ना. पण हे स्पेशल आत्या आणि आजीसाठी का मम्मी बनवलंय सांग? ते काल आले ना ते मी बघितलं. आजी खूपच म्हणजे एकदम बारीक झाले ना. मलाच म्हणजे रात्री ना कसं तरी वाटले. आणि तुम्हाला खरं सांगतो, मला सांगायचे आता मम्मी. मी रात्री काम करत होतो आणि रात्री किती वाजले होते? 12 वाजून गेले. ही प्रोसेस आम्ही रात्री 12ला मम्मी उठली आणि बोलते की ते ड्रायफ्रुट्स घेतले, सर्व घेतलं आणि बनवायला घेतलं. 12ला मी उठले. हा, म्हणजे तेव्हा बनवलं फ्रेश तुमच्यासाठी. 2:30 वाजले मला रात्री. हा. छान झालं एकदम. आणि तुम्हाला आधी सांगतोय आजी रोज 2 खायचे. हा, सकाळी एक हा, सकाळ संध्याकाळ रोज खायचा. आवडतात आणि तिला. आवडतात ना? हे संपवा म्हणजे कसं तुम्ही ठणठणीत व्हाल एवढं खाऊन. आणि मी टेस्ट करून नाही बघितली आहे. पप्पूनी पण बघा ना. नाही बघितली. नाही, माझा उपवास ना. नाही मी आता खाल्लं ना मस्त. त्यानंतर कसा उपवास लागला ना. हा. आणि तुम्ही पण कोणाला बघत असाल बनवत असाल तर असे लाडू, पौष्टिक लाडू आपल्या फॅमिलीला द्या. हा. ते मिठाई देण्यापेक्षा तर असे दिलेले पत्करले ना. हा, मस्त. छान खूप झालेत ना. मस्त झाले. लाडू मी आता खाल्लेला आहे. पूर्ण तोंडात गेलेला, पूर्ण पोटात पण गेलेला आहे. लाडू एकदम छान आहे. म्हणजे असं म्हणायला नको की कडक आहेत करून. हा, कडक आहे. लगेच तोंडात विरघळले. आणि त्याच्यात काय मेथी असल्यामुळे लास्टला थोडासा थोडासा कडवट कडवट. कडवट. असणारच ना. ते पाहिजेच तेवढं. पण मेथी कसं आपल्या शरीरासाठी चांगली ना. चांगली असते. तर लाडू पण एकदम छान आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? आमचे गेम्स कसे वाटले? काव्या बसले, मम्मी बसली, आते बसली, आजी बसली, मी बसलो इकडे.
आम्ही सर्व गेम्स कसे आणि खेळलो त्यांना काहीच कमी नाही असं म्हणायला नको की काव्य नाही, काव्य पण हजर आहे. म्हणजे व्हिडिओ मध्ये पहिले तर कोण नव्हते ना, आले तर सर्व झाले. सर्वच आले. तर आजचा ब्लॉग कसा वाटला, आमची फॅमिली कशी वाटली, आजी आत्ते कसे वाटले ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही हसला असेल, एन्जॉय केला असेल तर व्हिडिओला लाईक द्या आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय. बाय बाय.